माझी लाडकी बहीण योजना याचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे। नक्कीच फार चांगला प्रतिसाद या ठिकाणी महिलांच्या वतीने मिळत आहे। मुख्यमंत्र्यांनी जी ही योजना आणली या योजनेमुळे नक्कीच आमच्या या आदिवासी भागाला फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे। रोजंदारीची काही महिला असतील किंवा घरकाम करणाऱ्या काही महिला असतील याच्यातून नक्कीच मुख्यमंत्र्यांच्या या सहकार्याने स्वावलंबी आमची बहीण याप्रमाणे या युक्तीप्रमाणे या ठिकाणी हे काम होणार आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच मुख्यमंत्र्यांनी आणलेली ही योजना ही सर्वांपर्यंत जावी, या योजनांचा सर्वदूर असा आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा या दृष्टिकोनातून ही आपण गाडी सुरू केलेली आहे की जेणेकरून ज्या ठिकाणी ज्या महिलेला तालुक्याच्या ठिकाणी जाता येत नसेल किंवा कोणत्या प्रकारच्या कागदपत्रांची अडचण असेल किंवा फॉर्म भरण्यास अडचण असेल अशा प्रकारच्या अडचणींना सामोरे जाऊ नये किंवा त्यांना अडचण येऊ नये या दृष्टिकोनातून ही आपण मोबाईल प्रकारे त्या ठिकाणी ही गाडी सुरू केलेली आहे आणि हिच्याबरोबर नक्कीच त्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर असतील आणि त्यानंतर हेच फॉर्म ऑनलाईन केले जातील आणि ऑनलाईन केल्यानंतर त्याचा जो OTP नंबर येईल तो त्या महिलेपर्यंत पुन्हा पोहोचवला जाईल आणि त्या दृष्टिकोनातून सर्व महिला त्या योजनेमध्ये बसाव्यात हा दृष्टिकोन ठेवून हे काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे। त्यातच अनेक अशा योजना आहेत की मुख्यमंत्री बळीराज वीज सवलत योजना, ही योजनासुद्धा शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आणलेली आहे आणि ह्या योजनेमुळे अनेक जे काही मागची लाईट बिलं असतील, घरांची बिलं असतील, वीज बिलं असतील, कनेक्शनचे मोटरचे बिलं असतील हे बिलंसुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी माफ केलेले आहे। त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना, हे प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी 3 गॅस मोफत देण्याचं आश्वासनसुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि सुशिक्षित बेरोजगार असतील, आपले युवा वर्ग असतील याच्यासाठीसुद्धा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सुद्धा त्या ठिकाणी चालू केलेली आहे। प्रत्येक बेरोजगार तरुणांना 10,000 रुपयांपर्यंत त्या ठिकाणी सहाय्य त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडून करणार आहेत। त्याचप्रमाणे मुख्यमंत्री व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये आर्थिकदृष्ट्या मागास, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास किंवा इतर मागासवर्ग प्रवर्गातील मुलींना खास करून सर्व जातीभेद न ठेवता सर्व ज्या मुली आहेत त्या मुलींना मोफत शिक्षण देण्याचं सुद्धा काम मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेलं